मुंबई ते हैदराबाद या श्री क्षेत्र अक्कलकोट मार्गे प्रस्तावित सेमी हाय स्पीड रेल्वेच्या 670 किलोमीटर मार्गाच्या हवाई सर्वेक्षणाचे 50% काम झाले आहे। कोरोना आणि ढगाळ वातावरणामुळे हवाई सर्वेक्षणास वेळ लागत असून हे काम आता ऑक्टोबर नंतर सुरू केले जाणार आहे। या प्रकल्पासाठी जिल्ह्यातील 312 हेक्टर जमीन संपादित केली जाणार असून यामध्ये अक्कलकोट तालुक्यातील 46.92 हेक्टर जमिनीचा समावेश असणार असा मोनार्च सर्वेअर अँड इंजिनिअरिंग कन्सल्टंट पुणे यांच्याकडून सांगण्यात आला आहे। मुंबई ते हैदराबाद हा सेमी हाय स्पीड ट्रेनचा मार्ग सोलापूर जिल्ह्यातून जात असून त्यासाठी जिल्ह्यातील 312 हेक्टर जमीन बाधित होणार आहे। यामध्ये अक्कलकोट तालुक्यातील 46.92 हेक्टर, दक्षिण सोलापूर 65.45 हेक्टर, मोहोळ तालुक्यात 38.25 हेक्टर, पंढरपुरात 46.581 हेक्टर, माळशिरस येथे 47.63 हेक्टर जमीन जाणार आहे। हा मार्ग श्री क्षेत्र अक्कलकोट मार्गे जात असल्याने रेल्वे मंत्रालय, रेल्वे महामंडळ यांच्या 4000 कोटी रुपयांची बचत होणार असल्याचे तज्ञ अभ्यासांकडून सांगण्यात आला आहे। महाराष्ट्रात मुंबई ते अहमदाबाद, मुंबई ते नागपूर, मुंबई ते हैदराबाद या तिन्ही मार्गासाठी विविध स्तरावरील कामाला सुरुवात करण्यात आली आहे। मुंबई ते हैदराबाद या सेमी हाय स्पीड ट्रेनचा मार्ग अक्कलकोट मार्गे गेल्याने सुमारे 25 किलोमीटर अंतर कमी होऊन हजारो कोटींची बचत होणार आहे। सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यातून ही ट्रेन जाणार असून याकरिता 312 हेक्टर जमीन या मार्गासाठी संपादित होणार आहे। जिल्ह्यातील 65 गावांचा यामध्ये समावेश आहे। संपादित होणाऱ्या क्षेत्रामध्ये खासगी वनक्षेत्र तसेच शासकीय जमिनीचा समावेश आहे। मुंबई, ठाणे, नवी मुंबई, लोणावळा, पुणे, बारामती, अकलूज, पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट, तांडूर, विकाराबाद, हैदराबाद असा हा मार्ग असणार आहे। या मार्गाचे सर्वेक्षण लवकरच पूर्ण होऊन हा प्रकल्प अहवाल रेल्वे बोर्डाकडे सादर केला जाणार असून या प्रकल्पाचे काम 2022 मध्ये सुरू होईल असे सांगण्यात येत आहे। सध्या राष्ट्रीय महामार्ग मंत्रालयाकडून देशभरात रस्ते होत असताना यामध्ये तीर्थक्षेत्र ते तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या रस्त्यांना प्राधान्यक्रम देण्यात आला आहे। तसाच प्राधान्यक्रम सेमी हाय स्पीड ट्रेन प्रकल्पासाठी देण्यात आलेला आहे। नॅशनल हाय स्पीड कॉर्पोरेशन लिमिटेड HSRCL कडून मुंबई ते हैदराबाद बुलेट ट्रेन या प्रकल्पासाठी हवाई लीडर लाईट डिटेक्शन अँड सर्वे सुरू केलेला होता। याचे काम 50% झालेले आहे। मात्र उर्वरित काम हे येत्या ऑक्टोबर 2021 नंतर केले जाणार असल्याचे सर्वेअर कडून सांगण्यात आले आहे।